घरात लई बळ आलं माझ्या दुबळ पुरात बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात लई बळ आलं माझ्या दुबळ पुरात लई बळ आलं माझ्या दुबळ पुरात बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात झाला गुरु ओळणारा पोरगा माझा साहेब झाला तहसीलीतला मोठा आता नायब झाला तहसीलीतला मोठा आता नायब झाला त्याचा दरारा असे सरकारी नोकरात त्याचा दरारा असे सरकारी नोकरात बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात राजवाड्यातला माणूस आता गावात आला साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूब झाला साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूब झाला झाला सरपंच बोलाया लागला जोरात झाला सरपंच बोलाया लागला जोरात बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात